Good morning, dear students. Welcome to Mathology classes. Me Vinod Soroyan. Class 10th. Subject are Science and Technology Part 1. ये मतलब Physics Part. इसमें हम लोग discuss कर रहे lesson number 4. Effects of Electric Current. इसके पहले का जो lesson था उसमें जहां हमने टॉपिक खत्म किया था उसी से आगे हमको कंटिन्यू करना है. तो पुनः एक बार आपण पाहूया की तो टॉपिक कोणता होता, कारण आजचा पुढचा जो टॉपिक आहे तो त्याच्याशी संबंधित आहे. सो लेट्स हॅव अ क्विक रिकॅप. तर मागच्या पिरियडला आपण डिस्कस केलं होतं मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. मैग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. अब ये क्या था, काय आपण बोललो होतो, तर कोणत्याही कंडक्टर मधून व्हेन वी पास एन इलेक्ट्रिक करंट, किसी भी कंडक्टर में से जब आप इलेक्ट्रिक करंट को पास करते हो तो कंडक्टर के बाहर उसके चारों तरफ मैग्नेटिक फील्ड बनता है. कंडक्टरमधून करंट पास केल्यानंतर त्या कंडक्टरच्या बाहेर चारीकडे मॅग्नेटिक फील्ड तयार होते, यालाच म्हणतात मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. अब ये जो मॅग्नेटिक फील्ड बनता है करंट पास करने से, ये होता कैसा है? त्यासाठी आपण एक एक्सपेरिमेंट पाहिला होता कि व्हेन वी पास इलेक्ट्रिक करंट, इसके बाहर जो मैग्नेटिक फील्ड बनता है दैट मैग्नेटिक फील्ड इज इन द फॉर्म ऑफ कॉन्सेंट्रिक सर्कल्स. वो जो मैग्नेटिक फील्ड बनता है वो सर्कल्स के फॉर्म में होता है, कॉन्सेंट्रिक सर्कल्स, आई मीन कॉमन सेट. नेक्स्ट इसमें हमने ये भी डिस्कस किया था कि ये जो मैग्नेटिक फील्ड बनता है ये दो बातों पर डिपेंड करता है, दो फैक्टर पे डिपेंड करता है. त्याचा पहला फैक्टर आहे करंट. जितना स्ट्रॉन्ग करंट आप पास करोगे उतना स्ट्रॉन्ग मैग्नेटिक फील्ड बनेगा, जितना कम करंट आप पास करोगे उतना लो मैग्नेटिक फील्ड बनता है. तो एक फैक्टर है अमाउंट ऑफ करंट पासिंग. दूसरा फैक्टर है डिस्टेंस. कंडक्टर के नजदीक मैग्नेटिक फील्ड स्ट्रॉन्ग होता है और जैसे जैसे आप कंडक्टर से दूर जाओगे, जैसे जैसे डिस्टेंस बढ़ता जाएगा द मैग्नेटिक फील्ड गोज ऑन बिकमिंग वीकर एंड वीकर. तो मैग्नेटिक फील्ड वीक हो जाता है एज वी मूव अवे फ्रॉम द कंडक्टर, यानी डिपेंड करता है डिस्टेंस पे. जैसे कंडक्टर से डिस्टेंस बढ़ता जाएगा मैग्नेटिक फील्ड कम होता जाता है. तर हे जे सर्कल्स आहेत, ये जो कॉन्सेंट्रिक सर्कल्स है, इसी को हम बोलते हैं मैग्नेटिक लाइन्स ऑफ फोर्स. या सर्कलला आपण काय म्हणायचं, तर सर्कलला आपण म्हणूया मॅग्नेटिक लाइन्स ऑफ फोर्स. इन दिस वे, अशा प्रकारे व्हेन वी पास इलेक्ट्रिक करंट थ्रू अ कंडक्टर द मॅग्नेटिक फील्ड इज प्रोड्यूस्ड अराउंड इट एंड दॅट मॅग्नेटिक फील्ड इज इन द फॉर्म ऑफ कॉन्सेंट्रिक सर्कल्स. किंवा आपण म्हणू शकतो त्या मॅग्नेटिक फील्डच्या मॅग्नेटिक लाइन्स ऑफ फोर्स कशा असतात, तर त्या असतात कॉन्सेंट्रिक सर्कल्सच्या फॉर्म मध्ये. ज्या ठिकाणी सर्कल्स जवळजवळ असतील त्या ठिकाणी मॅग्नेटिक फील्ड स्ट्रॉंग राहते, आणि ज्या ठिकाणी सर्कल्स स्पेस्ड असतील, गॅप जास्त असेल, त्या ठिकाणी मॅग्नेटिक फील्ड हे कमी राहते. सो दिस वॉज द टॉपिक विच वी डिस्कस इन द लास्ट वीक, ज्याला आपण मागच्या पिरियडला डिस्कस केलं होतं. आणि हा जो मॅग्नेटिक फील्ड आहे याचं डायरेक्शन नेमकं कोणतं राहते, इसका डायरेक्शन डिसाइड करने के लिए हमने एक रूल देखा था, दॅट इज राईट हँड थंब रूल. अशा प्रकारचा तो रूल होता. ठीक आहे, ते सगळं डिस्कस करून झालेलं आहे. अभी नेक्स्ट टॉपिक ऑन पेज नंबर 53. पुढचा टॉपिक असा आहे, हा जो कंडक्टर आहे
इथे आपण कंडक्टर हा स्ट्रेट आहे अशा प्रकारे कंसीडर केलं होतं. आता हा स्ट्रेट कंडक्टर जर एका लूपच्या फॉर्म मध्ये असेल, सर्क्युलर लूपच्या फॉर्म मध्ये जर असेल, तर मॅग्नेटिक फील्ड कसं राहणार आहे किंवा या ज्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहेत त्या कशा प्रकारच्या राहतील. सो द टॉपिक इज मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस बाय अ करंट थ्रू अ सर्क्युलर लूप. नाउ मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय अ सर्क्युलर लूप. आता जो कंडक्टर आहे, जो वायर आहे, तो स्ट्रेट राहणार नाही, त्याचा आकार असेल सर्क्युलर लूप. अभी कैसा होगा मैग्नेटिक फील्ड, इसकी हम बात करेंगे, इसकी हम चर्चा करेंगे. तो पेज नंबर 53 पर आपको एक डायग्राम दिया है. लेट्स कंसीडर द डायग्राम. सपोज द कंडक्टर इज इन द फॉर्म ऑफ अ सर्क्युलर लूप. आता कंडक्टर हा स्ट्रेट नाही, तो अशा प्रकारे सर्कलच्या फॉर्म मध्ये आहे. एक स्ट्रेट वायर आहे, इसको हमने ऐसे सर्कल के फॉर्म में पेंट किया. दिस इज कॉल्ड अ सर्कुलर लूप ऑफ कंडक्टिंग वायर. इसमें से हमको करंट पास करना है. त्याच्या आधी इथे आपण एक कार्डबोर्ड ठेवणार आहोत. लेट्स प्लेस अ कार्डबोर्ड. अशा प्रकारे एक कार्डबोर्ड आपल्याला घ्यायचं आहे. त्या कार्डबोर्ड मध्ये दोन होल्स करायचे आणि त्या होल्स मधून हा जो सर्क्युलर वायर आहे किंवा सर्क्युलर लूप आहे त्याला आपल्याला पास करायचं. दीज आर द टू पॉइंट्स, से पॉइंट बी एंड पॉइंट क्यू. कार्डबोर्ड में से इसको हमने पास किया एंड दीज आर द फ्री एंड्स. आता याच्यामध्ये आपल्याला करंट पास करायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे एक व्हेरिएबल रेजिस्टन्स लागेल, की लागेल आणि बॅटरी. सो दिस इज द सर्किट अरेंजमेंट. अशा प्रकारे आपल्याला हे कंपोनंट्स लागतील आणि अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे, अशा प्रकारे सेटअप आपल्याला करायचं आहे. इज डायग्राम क्लिअर? डायग्राम मध्ये काय काय दिसतंय तुम्हाला? हा कार्डबोर्ड आहे, त्याच्यामध्ये दोन छिद्र आपण केलेले आहेत पी आणि क्यू, आणि त्या दोन्ही छिद्रांमधून हा जो कंडक्टर आहे, मतलब जो वायर आहे, सर्क्युलर लूप के फॉर्म में जो वायर आहे, या दोन होल्स मधून तो सर्क्युलर लूप अशा प्रकारे आपण पास केलेला आहे. आणि करंट पास करण्यासाठी त्याच्या एंड्स मध्ये आपण एक व्हेरिएबल रेजिस्टन्स, की आणि बॅटरी हे कनेक्शन केलेले आहे. ठीक आहे. So when no current is passing, there is no magnetic field. आता जर आपण याच्यामध्ये करंट पास केला, as soon as we pass the current, when we close the key, the current starts passing through this. याच्यामधून करंट अशा प्रकारे जाणार आहे. As soon as current passes through the circular loop, the magnetic effect of electric current takes place. आणि या कंडक्टरच्या बाहेर स्पेस मध्ये मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस होणार आहे. मॅग्नेटिक फील्ड विल बी प्रोड्यूस अराउंड द कंडक्टर, अराउंड द सर्क्युलर लूप. आता तो जो मॅग्नेटिक फील्ड आहे तो कशा प्रकारचा असेल, त्याचं नेचर काय राहणार आहे, किंवा त्याच्या मॅग्नेटिक लाईन्स कशा असतील. हे जो मॅग्नेटिक फील्ड बनेगा कंडक्टर के बाहर, इसकी मॅग्नेटिक लाईन्स किस प्रकार की होगी हे आपल्याला डिस्कस करायचं आहे. तर इथे जे मॅग्नेटिक फील्ड राहणार आहे, अगेन दॅट विल बी इन द फॉर्म ऑफ सर्कल्स. आणि इथे सुद्धा
जो मैग्नेटिक फील्ड तैयार होना रहा है, that will be again in the form of concentric circles. त्या जो मैग्नेटिक फील्ड लाइन्स असतील त्या अशा प्रकारे कॉन्सेंट्रिक सर्कलच्या फॉर्म मध्ये असतील. These are the magnetic lines of force of the related magnetic field. अब इसी तरफ देखो, look at the magnetic lines of force, you look at the circles. क्या दिखाई देता आपको? Again, near the conductor, the circles are smaller. Conductor के नजदीक circle छोटे आकार के आपको दिखाई दे रहे हैं. जैसे आप conductor से दूर जाओगे, as you move away from the circle outside, the magnetic lines of force या जो circles हैं, they become widely spaced. यानी conductor से जैसे आप दूर जाओगे, magnetic field weak होता जाएगा. What about inside? यानी ये जो circular loop है, इसके center की तरफ अगर आप जाते हो, तो magnetic field lines में आपको क्या change दिखाई देता है? So as you move towards the center of the loop, the circles start becoming bigger and bigger. जसं आपण इथून या सर्क्युलर लूपच्या सेंटरकडे जातो, तर हे जे सर्कल आहेत त्यांचा आकार मोठा मोठा होत जातो. The circles starts becoming bigger and bigger. और एक्झॅक्टली सेंटर पे जाने के बाद, एक्झॅक्टली सेंटरला, तो सर्कल इतका बिग राहणार आहे. यहां से जैसे आप सेंटर की तरफ जाओगे तो सर्कल का आकार बड़ा बड़ा होता जाता है. और एग्जैक्टली सेंटर ला गया नंतर द सर्कल विल बी सो बिग दैट इथे जो सर्कल चा पार्ट राहणार आहे दैट विल बी ऑलमोस्ट इन द फॉर्म ऑफ स्ट्रेट लाइन. म्हणून डायग्राम मध्ये एग्जैक्टली सेंटर ला इथे तुम्हाला एक स्ट्रेट लाइन दिसेल. ती स्ट्रेट लाइन म्हणजे सर्कलचाच पार्ट आहे, कारण तो सर्कल इतका मोठा झालेला आहे की त्याचा इथे जो असणारा आर्क आहे दॅट विल बी इन द फॉर्म ऑफ स्ट्रेट लाईन. अशा प्रकारच्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स या ठिकाणी राहतील. मग इथे आपल्याला ऍडव्हान्टेज काय मिळतो? तर ऍडव्हान्टेज अशा प्रकारचा मिळतो, यहां भी जो करंट पास होगा किंवा इथे जो एलिमेंट आहे सर्क्युलर लूपचा त्याच्यामुळे इथे मॅग्नेटिक फील्ड तयार झालं, इथे जो एलिमेंट आहे तो पण इथे मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करेल, इथला जो पार्ट आहे सर्क्युलर लूपचा तो सुद्धा मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करेल, इथला जो पार्ट आहे तो सुद्धा मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करेल. मतलब द होल सर्क्युलर लूप प्रोड्यूसेस मॅग्नेटिक फील्ड एट द सेंटर. आणि सेंटरला असणारा जे मॅग्नेटिक फील्ड आपल्याला मिळणार आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग मिळणार आहे. हाच याचा एक ऍडव्हान्टेज आहे, याचा एक फायदा आहे. All the elements of the circular loop, they produce magnetic field at the center, and that magnetic field is in the same direction. इकडे जे मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत त्यांचं डायरेक्शन असं राहणार आहे, और इधर की जो मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहे इनका भी डायरेक्शन ऐसे रहेगा. यानी सेंटर पे आपको जो मॅग्नेटिक फील्ड मिलेगा दोनों तरफ से उसका डायरेक्शन सेम होता है. म्हणून सेंटरच्या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड मिळणार आहे. ठीक आहे, हा याचा एक ऍडव्हान्टेज आहे. आता या ठिकाणी डायरेक्शन काय असेल ते आपण पुन्हा त्या राईट हँड थंब रूलने डिसाइड करू शकतो. एक कंडक्टर आहे, इसमें से करंट इथे जा रहा, तो अपना लेफ्ट राईट हँड थंब रूल. इथे कंडक्टर मधून करंट खाली जात आहे, तो अपना लेफ्ट राईट हँड थंब रूल. सो वी कॅन डिसाइड द डायरेक्शन बाय राईट हँड थंब रूल. आणि सेंटरच्या ठिकाणी सर्कल हा खूप मोठा असेल किंवा सेंटरच्या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड मिळणार आहे. क्लियर? आणखी एक फायदा, आता इथे जर एकच सर्क्युलर लूप आहे, इफ देर इज अ सिंगल सर्क्युलर लूप तो उसका मॅग्नेटिक फील्ड बनेगा. ओके, आता जर सिंगल लूपच्या ठिकाणी आपण दोन लूप घेतले इंस्टेड ऑफ सिंगल वायर, अगर आप ऐसे डबल वायर या डबल लूप लेते हो तो सेंटर पे आपको जो मैग्नेटिक फील्ड मिलेगा दैट विल बी डबल. इफ यू मेक द लूप इन द फॉर्म ऑफ 10 टर्न्स, जर त्या सर्क्युलर लूप मध्ये
दहा वेळा असा तो वायर गुंडाळलेला असेल जर त्या ठिकाणी 10 टर्न्स असतील तर सेंटरला मिळणारे जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते सुद्धा आपल्याला 10 टाइम्स मिळणार आहे, 10 गुणा मॅग्नेटिक फील्ड आपको ज्यादा मिळेगा. इन दिस वे बाय इंक्रीजिंग द नंबर ऑफ टर्न्स त्या सर्क्युलर ग्रुप मध्ये नंबर ऑफ टर्न्स जर आपण इंक्रीज केले तर आपल्याला सेंटरच्या ठिकाणी मिळणारे जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते इंक्रीज करता येईल. ही एक सिंपल प्रोविजन उपमिती आहे. बाय इंक्रीजिंग द नंबर ऑफ टर्न्स इन द सर्क्युलर लूप वी कॅन इंक्रीज द मॅग्नेटिक फील्ड. अगर आपने नंबर ऑफ टर्न्स को एन टाइम्स किया किंवा नंबर ऑफ टर्न्स जर तुम्ही एन घेतले तर मॅग्नेटिक फील्ड सुद्धा तुम्हाला एन टाइम्स स्ट्रॉंगर मिळणार आहे. दिस इज द टॉपिक मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय अ सर्क्युलर लूप ऑफ कंडक्टिंग वायर. क्लियर? याच्या आधीचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये कंडक्टर हा स्ट्रेट होता, तिथे आपण मॅग्नेटिक फील्ड कशा प्रकारचं आहे ते डिस्कस केलं. सेम टॉपिक आहे, फक्त कंडक्टरचा आकार या ठिकाणी आपण चेंज केलेला आहे. पहिले जो कंडक्टर हमने स्ट्रेट लिया था अभी उसी कंडक्टर को हमने सर्क्युलर लूप का आकार दिया है. तो जो मैग्नेटिक फील्ड बनता है इसकी हमने बात की, दैट मैग्नेटिक फील्ड इज एज शोन इन फिगर. मैग्नेटिक फील्ड लाइन्स अशा प्रकारच्या असतात. याच्यामध्ये ऍडव्हान्टेज काय मिळणार आपल्याला, तर सेंटरच्या ठिकाणी हा जो सर्क्युलर लूप आहे त्याच्या सेंटरच्या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड ऑब्टेन करता येते. वी कॅन इझिली ऑब्टेन स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड ऍट द सेंटर ऑफ द सर्क्युलर लूप. मग ते कशा प्रकारे, तर बाय इन्क्रीजिंग द नंबर ऑफ टर्न्स इन दॅट लूप. जितने टर्न्स आप लोगे मतलब जितने राउंड आप लोगे वायर के उतने गुना उतने मल्टीपल आपको सेंटर पे मैग्नेटिक फील्ड मिलने वाला है. इज दिस टॉपिक क्लियर? आता पुढचा टॉपिक, अगले टॉपिक में क्या करना है, फिर से हमको कंडक्टर का शेप अभी बदलना है. एक हो गया स्ट्रेट कंडक्टर, अभी हमने देखा कंडक्टर सर्क्युलर लूप के फॉर्म में है. अभी इसी कंडक्टर को हम एक और दूसरा आकार देंगे, दैट इज कॉल्ड सोलेनॉइड. सो द नेक्स्ट टॉपिक इज मैग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड ड्यू टू करंट इन सोलेनॉइड. पुढचा टॉपिक आहे मैग्नेटिक फील्ड ड्यू टू करंट इन सोलेनॉइड. सगळ्यात आधी व्हाट इज अ सोलेनॉइड, सबसे पहले हम ये देखेंगे कि सोलेनॉइड ये क्या होता है, किस प्रकार का आकार होता है. अब स्टेट कंडक्टर, इसी को अगर आपने ऐसे स्प्रिंग का आकार दिया, कंडक्टर जो स्ट्रेट आहे याला कोणता आकार द्यायचा, तर त्या कंडक्टरला आपल्याला अशा प्रकारे स्प्रिंगचा आकार द्यायचा आहे. ये जो शेप बनेगा दॅट इज नोन एज अ सोलेनॉइड, याला म्हणतात सोलेनॉइड. तो कंडक्टरचा शेप कसा आहे, भी स्ट्रेट झाला आहे, सर्क्युलर लूप ये भी हो गया. अभी कंडक्टर का आकार कैसा होगा, सोलेनॉइड. सो व्हाट इज अ सोलेनॉइड, सबसे पहले एग्जाम में ये पूछा जाता है कि व्हाट इज अ सोलेनॉइड. सो व्हेन अ कॉपर वायर इज वुंड इन अ चेन ऑफ लूप्स, अगर आप किसी कॉपर वायर को ऐसे वुंड करते हो, ऐसे लपेटते हो कशा प्रकारे, इन द फॉर्म ऑफ चेन ऑफ लूप्स. त्या स्प्रिंग मध्ये लूप्स असतात, हा लूप पुन्हा लूप पुन्हा तिसरा लूप चौथा लूप पाचवा लूप. So when a copper conducting wire is wound in the form of circular loops, that is known as a solenoid. I repeat definition. What is a solenoid? Page number 54 pe aapko diya pehla sentence. If when a copper wire with a resistive coating is wound in the chain of circular loops, that is called a solenoid. आपण असंही सांगू शकतो की व्हेन अ कॉपर कंडक्टिंग वायर इज वुंड इन द फॉर्म ऑफ अ स्प्रिंग, स्ट्रेट स्प्रिंग, दॅट इज कॉल्ड अ सोलेनॉइड. तर आता आपल्याला बघायचं आहे की जर कंडक्टर हा सोलेनॉइड आकाराचा आहे
आणि त्यातून जर आपण इलेक्ट्रिक करंटला पास केलं तर जे मॅग्नेटिक फील्ड तयार होणार आहे ते कशा प्रकारचं असेल, मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू करंट इन सोलेनॉइड. आपल्याला हेच बघायचं आहे की सोलेनॉइड मधून करंट गेल्यानंतर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स कशा प्रकारच्या असतात. तर पेज नंबर 54 वरती तुम्हाला फिगर आहे 4.9. लेट्स सी. सो दिस इज सोलेनॉइड. This is a copper conducting wire which is wound in the form of chain of loops. अशा प्रकारे हे लूप्स आहेत. याच्यामधून आपल्याला इलेक्ट्रिक करंट पास करायचा आहे. अभी फिलहाल इसमें से इलेक्ट्रिक करंट पास नहीं हो रहा तो यहाँ पर कोई मैग्नेटिक फील्ड नहीं रहेगा. इसमें से हमको इलेक्ट्रिक करंट पास करना है. तो इलेक्ट्रिक करंट पास करण्यासाठी पुन्हा आपल्याला इथे बैटरी लगे आणि एक स्विच लगे, की लगे. तो सर्किट में आपको दिखाई दे रहा है एक बैटरी और एक स्विच कनेक्टेड है. दिस इज पॉजिटिव, नेगेटिव एंड की. नाउ लेट्स पास करंट थ्रू दिस. तो जैसे ही आप की को क्लोज करोगे इसमें से करंट ऐसे पास होगा. इकड़ हा करंट जाए एंड तो या लूप्स मधून एडवांस करत इकड़ तो भरत. सो एज सून एज वी पास करंट थ्रू the solenoid, magnetic field is produced. अब ये magnetic field कहाँ बनता है? तो magnetic field solenoid के अंदर भी बनेगा, असा जो spring आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा magnetic field तयार होणार आहे आणि त्याच्या बाहेर सुद्धा magnetic field तयार होणार आहे. तो magnetic field is produced inside the solenoid as well as outside the solenoid. अब वो जो magnetic field होगा इसकी magnetic lines कैसी होगी डायग्राम मध्ये दाखवलेला आहे. अशा प्रकारे या झाला मॅग्नेटिक फील्ड लाईन्स. इसका डायरेक्शन असा होतो आणि खालच्या ज्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत त्यांचं डायरेक्शन असं असेल. देख सकते आप द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आर प्रोड्यूस इन साइड द सोलेनॉइड एज वेल एज आउटसाइड द सोलेनॉइड. आता इथे ऍडव्हान्टेज आपल्याला काय मिळतो? तर इथे जे मॅग्नेटिक फील्ड तयार झालेलं आहे किंवा जे मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत दोज मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आर सिमिलर टू द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स प्रोड्यूस बाय अ बार मॅग्नेट. एक बार मॅग्नेट ज्या प्रकारे मॅग्नेटिक फील्ड त्याचं राहतं, ज्या प्रकारे बार मॅग्नेटच्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स असतात एक्झॅक्टली तशाच प्रकारच्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आपल्याला इथे मिळालेल्या आहेत. त्याच्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स अशा प्रकारच्या असतात. दीज आर द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स ऑफ अ बार मॅग्नेट. तो एक्झॅक्टली ऐसे ही मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आपको यहां दिखाई दे रही है. फक्त फरक इतकाच आहे की इथे बार मॅग्नेट होता आणि या ठिकाणी सोलेनॉइड आहे ज्याच्यामधून करंट जात आहे. तो हे एक पॉइंट आपको ख्याल रखना है. हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कोणता? तर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड ड्यू टू करंट इन सोलेनॉइड आर सिमिलर टू द मॅग्नेटिक फील्ड लाईन्स प्रोड्यूस्ड बाय अ बार मॅग्नेट. म्हणजेच आपण असे सांगू शकतो की दिस सोलेनॉइड कॅरिंग अ करंट इट बिहेव्स लाईक अ बार मॅग्नेट. हा सोलेनॉइड ज्याच्यातून करंट जातो आहे तो एका बार मॅग्नेट प्रमाणेच काम करतो. कारण इथे असणारं मॅग्नेटिक फील्ड आणि इथे असणारं मॅग्नेटिक फील्ड हे एक्झॅक्टली सारखं आहे किंवा मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स एक्झॅक्टली सारखे आहे. ये एक बात, ये एक पॉइंट आपको काम करना है. दूसरा इम्पॉर्टंट पॉइंट, अगर आपने सोलेनॉइड के अंदर देखा तो जो स्प्रिंग आहे सोलेनॉइड आहे ज्याच्यामधून करंट जात आहे त्याच्या आतमध्ये जर पाहिलं आपण इनसाइड मतलब अलॉन्ग एक्सिस
along the axis of solenoid, near inside the solenoid, the magnetic field lines are parallel. आत्मधे मैग्नेटिक फील्ड लाइन्स कशा दिसतात आपल्याला, तर दे आर पॅरेलल. जसे या ठिकाणी पॅरेलल्स आहेत, तसंच इथे सुद्धा आत्मधे मैग्नेटिक फील्ड लाइन्स आर पॅरेलल. इसका क्या मतलब होता है? तो मैग्नेटिक फील्ड लाइन्स पॅरेलल है, इसका मतलब मैग्नेटिक फील्ड इज यूनिफॉर्म इनसाइड द सोलेनॉइड. द मैग्नेटिक फील्ड लाइन्स आर पॅरेलल, मतलब the magnetic field inside the solenoid is uniform. आतमध्ये आपल्याला मिळणारं मॅग्नेटिक फील्ड हे एकसारखं मिळणार आहे, युनिफॉर्म मिळणार आहे. एक आणखीन ऍडव्हान्टेज इथे आपल्याला मिळतो आहे, इथे किती टर्न्स आहेत, किती लूप्स आहेत, तर जितके लूप्स जास्त राहतील तितकं स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड आपल्याला आतमध्ये मिळणार आहे. सो मोर द नंबर ऑफ लूप्स, स्ट्रॉंगर विल बी मॅग्नेटिक फील्ड अँड दॅट विल बी युनिफॉर्म इनसाइड. बाहेर जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते युनिफॉर्म नाही. जैसे आप सोलेनॉइड से दूर जाओगे मैग्नेटिक फील्ड कम होता जाएगा, एक लिमिट के बाद खत्म भी हो जाएगा. पर इनसाइड द सोलेनॉइड द मैग्नेटिक फील्ड इज युनिफॉर्म, आणि ते आपल्याला स्ट्रॉंग करता येईल बाय इंक्रीजिंग द नंबर ऑफ लूप्स या नंबर ऑफ चेन्स. ठीक आहे. सो दीज टू टॉपिक्स आर इम्पॉर्टंट टॉपिक्स जे आपण आज डिस्कस केले. पहला टॉपिक होता मैग्नेटिक फील्ड प्रोड्यूस बाय अ सर्कुलर लूप, इसके डिटेल्स आपको बुक में से पढ़ने हैं. दूसरा है मैग्नेटिक फील्ड ड्यू टू करंट इन सोलेनॉइड, सोलेनॉइड काय असतो, त्यातून करंट पास केल्यानंतर मैग्नेटिक फील्ड कशा प्रकारे, या मैग्नेटिक फील्ड लाइन्स यांची ही डायग्राम आहे, याचं कंपॅरिझन याच्यासोबत करायचं. सो सोलेनॉइड बिकम अ मॅग्नेट या बिहेव लाईक अ मॅग्नेट. वन एंड ऑफ द सोलेनॉइड behave as south pole and the other end of the solenoid function as north pole of a bar magnet. A bar magnet kaun ek kaam karta hai, as a ek end is south pole and dusra end is north pole, provide kaam karna raha hai, function karna raha hai, behave karna raha hai, ani atmadhe asnar magnetic field aplyala uniform milto. Theek hai, tar aajcha video lecture sathi he dono topic aplyala sufficient ahe. Puna tumhi video lecture bagha, टेक्स्टबुक मधून हे दोन्ही टॉपिक वाचा, ही डायग्राम काढून पहा, कारण डायग्राम परीक्षेमध्ये विचारतात. सो गो थरोली. जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही डाऊट असतील, तर तुम्ही मला पोस्ट करू शकता, त्याचं समाधान, त्याचं आन्सर मी तुम्हाला डेफिनेटली प्रोव्हाइड करेल. ओके, थँक्यू.